हो ऐकलास काय? कहता है ये सावन, क्या कहता है, कुछ कहता है ये सावन, क्या कहता है. बोल काय ता नुसतं काय कहता है सावंत कहता है सावंत काय बोललो सावंत सांग तरी. सावंतांचा फोन इलेलो तिकडे खाली झालेलं सिलेंडर घेऊन जा आणि भरलेलं परत खांद्यावरनं घेऊन यावा. काय हो 5 वाजले तुमका आलू पराठा बनवू का? इली मोठी जादूगारी तसला काय करू नको बाई. हा माका किती आलू पराठा बनवतलं पाया पडते तुझ्या असं तो बरं असं मी. काय हो काल आपण तिकडे हॉटेलमध्ये जेवू गेलेलो तर मी तुमका सांगलंय त्या वेटरला टिप द्यावं म्हणून तर तुम्ही काय टिप दिलास त्या का? मी त्याका जवळ बोलून सांगलंय बाबा लग्न कधी करू नको म्हणून. काय एक गोष्ट माहिती आहे नाही. बघ जसा माणसाच्या पापाचो घडो भरलो की त्याचा मृत्यू होता तसंच माणसाच्या आनंदाचो घडो भरलो की त्याचा लग्न होता. या लक्षात. काय गो कपडे कसे काय एवढे स्वच्छ असतात सफेद शर्ट वगैरे ऑफिसात सगळे विचारतात माका तुझे कपडे एवढे शुभ्र कसे काय असतात. कसलं साबण डिटर्जंट वापरतस. कसलं नाही लोक वापरतात ना तोच साबण मी वापरतोय. मग कसे काय एवढे कपडे स्वच्छ सफेद असतात. त्याचं काय माहिती ना कपडे धोपटताना ना मी तुमका बघतोय आणि कपडे असे धोपटतोय. हो ऐकलत का हो ऐकलत काय तुमका एक गोष्ट सांगूची असा. औषध खावारण आता काय सांगतस आताच छाती धडधडूक लागली. बाबा माहिती आहे माका लग्नाचा वाढदिवस जवळ येलो पण माझी काय बाई तुका ऐपत ना काय देव बिवची काय सांगा नको उगाच अटॅक बिटॅक येत माका. हो केसावेळी बरे कापले ना एकदम बारीक 10 वर्ष आणखीन जरा कमी दिसते ना वयाने तरुण दिसतंय ना. त्याचं काय करू कळतच नाही एकदमच शाप टाकला करून येऊ कळतच मग तुम्ही ना जन्मलेला बाळ दिसला असतात एकदम. हे नाही तर.